विमानतळाची अधोगती हीच आमदार वैभव नाईकांची 10 वर्षाची प्रगती। नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या रोकठोकमध्ये स्वागत करतोय। कुठल्याही मतदारसंघात एखादा प्रगतशील प्रकल्प आल्यास त्या मतदारसंघाचं पूर्ण रूपडं बदलून जातं। सोलापूर, बारामती, नागपूर, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड, कणकवली अशी अनेक उदाहरणं यासाठी सांगता येतील। अगदी कोकणच्या तथाकथित आणि भंपक पर्यावरणवाद्यांचा विचार केला तरी एखादा पर्यटनाला उभारी देणारा आणि त्यांच्याच लाडक्या शब्दात सांगायचं झालं तर पर्यावरणपूरक प्रकल्प आला तर त्या मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलून जातो। पण त्या भागातील आमदारांची इच्छाशक्तीच नसेल तर मग त्या मतदारसंघाची प्रगती सोडा हो, पण त्या प्रगतशील प्रकल्पालाही अधोगती लागते। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळ हा प्रोजेक्ट आज आमदार वैभव नाईक यांच्या अपयशाची सगळ्यात मोठी कहाणी बनली आहे। ज्या विमानतळाच्या कामात सुरुवातीपासून ज्यांनी खलनायकाची भूमिका बजावली त्याच विमानतळाच्या उद्घाटनानंतरही आमदार वैभव नाईक या चिपी विमानतळाच्या पूर्ण अधोगतीत आज सिंहाची भूमिका बजावतायत हे सत्य आहे। होय, अगदी सुरुवातीपासून ते आजपर्यंत विरोधाच्या भूमिकेनं संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रोजगारावर वरवंटा फिरवण्याचं काम आमदार वैभव नाईक यांनी केलंय का, असा प्रश्न आता विधानसभा निवडणुकीच्या टप्प्यावर मतदारसंघातील जनता विचारते। महाराष्ट्राच्या विमानतळाच्या इतिहासात मागची 2 दशकं चिपी विमानतळाचा मुद्दा गाजतोय आणि केवळ गाजतोय नव्हे बरं का, तर आज कोकणवासियांसाठी एक स्वप्न असणारी जखम बनली आहे। आपण टप्प्याटप्प्यानं समजून घेऊया की विमान प्रवास या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या स्वप्नवत प्रवासाला आज केवळ आमदार वैभव नाईक यांच्या नाकर्तेपणामुळे कसा सुरुंग लागलाय। पण त्या अगोदर स्थानिकांचं नेमकं काय म्हणणं आहे ते देखील आपण पहा। माझं नाव सुभाष रामकृष्ण दाभोलकर, मी इकडे परोळे गावचा स्थानिक रहिवासी आहे। हे आपण आता आहोत सिंधुदुर्ग एअरपोर्ट, चिपी एअरपोर्टच्या इथे। हे जे एअरपोर्ट झालेलं आहे ह्याच्या ज्याप्रमाणे ह्या एअरपोर्टला चालना मिळाली पाहिजे होती ते चालना मिळाली नाही। कारण हे जे आताचे इकडचे जेव्हा एअरपोर्ट झालं त्यावेळेला तिकडे बरेचसे विरोध झाले, स्थानिकांना भडकवण्याचा प्रयत्न झाला। एअरपोर्ट झाल्यावर काय होणार, तुम्हाला काय फायदा मिळणार, असे सगळे वेगवेगळे आरोप सुरू झाले। आणि त्यावेळेला आता जे आहेत वैभव नाईक त्यांनी हे सगळं त्यांचं नाकारतेपण आहे आणि अपयश आहे। जर त्याच वेळेमध्ये जर ह्याला व्यवस्थित सरकारने सपोर्ट केला असता तर अजून जे मोपा एअरपोर्ट झालं नंतर ते ह्याच्यापेक्षा कितीतरी पुढे गेलं। तिकडे गव्हर्नमेंटने त्याला चांगली सपोर्ट केला आणि तिकडच्या लोकांनी एकजुटीने त्यांना हे केला, अजून बढावा दिला। इकडे जे आहेत ते इकडची लोक आपापसात भांडत गेली। वैभव नाईक आमदार आणि माजी खासदार आपले विनायकराव जे आताच पडले तर त्यांनी पण विरोध केला, फक्त भडकवाभडकी। आणि त्यामुळे आताच मी पण सोमवारी तिकीट काढली होती मुंबईवरून इकडे येण्यासाठी, गावी येण्यासाठी अर्जंट काम होतं। तर त्यावेळेला ते अचानक एअरपोर्टला पोहोचल्यानंतर ते सांगतात की फ्लाईट कॅन्सल झालं आहे तांत्रिक हे कारणामुळे। तर इकडे जसे पाहिजे तेवढा सपोर्ट मिळत नाही आहे। जर व्यवस्थित सपोर्ट केला असता आणि आता पण अजून जर व्यवस्थित सपोर्ट केला लोकांनी एकजुटीने तर इकडे बाजारपेठ वगैरे अजून चालतील, एअरपोर्ट जास्त होईल, इथे स्थानिक लोकांना अजून नोकऱ्या मिळतील। ऑलरेडी नोकऱ्या मिळालेल्या आहेत पण अजून जास्त मिळाल्या असत्या। पण ह्याच्यासाठी काय पाहिजे की आपल्या आमदारांनी सपोर्ट केला पाहिजे होता, तो नाही केला, हे चुकीचं झालं। थोडंसं इतिहास म्हणून चिपी विमानतळाबद्दल बोलू, मग समजेल की चिपी विमानतळाला अगदी सुरुवातीपासून विरोधाच्या राजकारणातून आमदार वैभव नाईक आणि आजच्या उभाटा शिवसेनेच्या काही नेत्यांनी नेमकं काय काय गिळलंय ते। 2009 मध्ये IRB इन्फ्रास्ट्रक्चरनं 95 वर्षाच्या करारानं बोली स्वीकारली। तिथंच अपशकुनाचा पहिला नारळ फोडत उभाटा आणि तत्कालीन जिल्हा शिवसेना नेत्यांनी आपली पोळी भाजण्यासाठी हा विमान प्रकल्प म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देशू धडीला लावणारा ठरेल अशी हाकाटी पिटत जिल्ह्यातल्या राजकारणात आणि सामाजिक विकासात विष पेरलंय।
या कंपूंचं राजकारण इतकं विकारी होतं की प्रत्यक्षात जमीन संपादन करतानाच्या सगळं अफवा दूर करत प्रत्यक्षात काम पूर्ण व्हायला 2018 साल उजाडलं आणि 12 सप्टेंबर 2018ला नारायण राणे यांच्या पाठपुराव्यानं गणपती बाप्पा पावला आणि चाचणी विमानातून श्री गणेश मूर्ती चिपीवर आली. विमानतळाची संकल्पना ही तत्कालीन युती सरकार 1995मध्ये आल्यानंतर पर्यटनदृष्ट्या ज्यावेळी जिल्ह्याचा विकास करायचं ठरलं किंवा धोरण ठरलं त्यावेळी त्याला पायाभूत सुविधा म्हणून रेल्वे त्यावेळी आलेलीच होती. विमानतळ प्रकल्प करावा असं तत्कालीन आमचे पालकमंत्री आणि नेते राणेसाहेब यांनी धोरण जाहीर केलं आणि त्यानंतर ज्यांच्या जमिनी या विमानतळ प्रकल्पासाठी लागणार होत्या त्यांना भडकावण्याचं काम तत्कालीन जे विरोधी लोक होते त्यांनी सुरू केलं. जे आता उभाटामध्ये आहेत ते त्यावेळी काँग्रेसमध्ये होते. तर त्यांनी वेगवेगळ्या कारणं दाखवून म्हणजे 272 हेक्टर जमीन कशाला पाहिजे, छोट्या 52 हेक्टरमध्ये विमानतळ होऊ शकतो किंवा अशी वेगवेगळी कारणं भीतीदायक अफवा पसरून लोकांना विरोध करायला लावलं आणि त्यामुळे विमानतळाला विलंब झाला. आता ह्या गोष्टीला नंतर आपलं युतीचं सरकार गेलं त्यामुळे काही कालावधी 3-4 वर्ष पुन्हा काही कार्यवाही झाली नाही. त्यानंतर राणेसाहेब पुन्हा पालकमंत्री म्हणून काँग्रेसच्या माध्यमातून आले आणि ह्याला ज्यावेळी पुन्हा स्वरूप किंवा या ठिकाणी मार्गक्रमण करण्याचं प्रकल्पाचं धोरण त्यांनी घेतलं त्यावेळी आता जे उभाटाचे आमदार आहेत वैभव नाईक, विनायक राऊत या लोकांनी पुन्हा लोकांना भडकवण्याचा त्यावेळी ते शिवसेनेत गेले, हे सुरू केला, प्रचार सुरू केला किंवा विरोध सुरू केला. ह्या सगळ्या विषयामुळे विमानतळाला विलंब होत गेला. प्रकल्प वेळीच झाला असता तर आज जी प्रकल्प बंद पडण्याची जी काय कमकुवत परिस्थिती झाली आहे विमानतळाची ती झाली नसती. याऐवजी आपण जर मोप्याचं बघितलं, गव्हर्नमेंटने ठरवलं आणि 3 वर्षामध्ये अवघ्या विमानतळ त्यांनी पूर्ण बांधकाम करून मार्गस्थ केला. त्यामध्ये लोकांनी विरोध केला नाही आणि राजकारणी लोक आहेत त्यांनी विरोधापोटी विरोध करायला लोकांना प्रवृत्त केलं नाही. विकासाची संकल्पना ही सर्वांनी एकत्रित होऊन जर केली तर वेळीच होऊ शकते. आज जी परिस्थिती आहे विमानतळाची ती ह्या सर्व विरोधी पक्ष म्हणजे वैभव नाईक, विनायक राऊत यांच्या विरोधामुळे ओढवलेली आहे. पण कधी रस्त्यावरून तर कधी विद्युत प्रवाहावरून तर कधी पाणी देण्यास विरोध करत विरोधाच्या राजकारणाला डोकं वर काढत माजी खासदार विनायक राऊत आणि आमदार वैभव नाईक या जोडगळीनं हा संपूर्ण चिपीचा पट्टा अस्वस्थ ठेवला. पुढे 9 ऑक्टोबर 2021ला विमानतळाचं तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केवळ राणे आणि फडणवीसांसमोर पाठ थोपटून घेण्यासाठी मोठ्या दिमाखात उद्घाटनाचा घाट घातला. होय, ती केवळ स्टंटबाजीच होती. कारण 2021 नंतर चिपी विमानतळाच्या बाबतीत आमदार वैभव नाईक यांच्या निष्काळजीपणामुळे आणि छुप्या विरोधाच्या अजेंड्यामुळे ग्रहण लागलंय. ज्या विमानतळाची कोकणचं अर्थकारण बदलण्याची ताकद होती त्या विमानाला विरोध करत त्यांची जागा कमी करण्यात आली आणि त्यामुळेच आज मोठी विमानं सिंधुदुर्गात येण्याचं प्रमाण कमी झालं. त्याच वेळेला चिपी विमानतळाच्या शासकीय पातळीवर मर्यादा आखल्या गेल्या. भले हे विमानतळ सावंतवाडी वेंगुर्ला दोडा मार्ग या विधानसभा मतदारसंघात येत असलं तरी कुडाळ मालवण या विधानसभा मतदारसंघातील जनतेचे नेतृत्व करणाऱ्या आमदार वैभव नाईकांनी या विमानतळाच्या विरोधावेळी घेतलेली भूमिका नजरआड करून कदापि चालणार नाही. चिपी विमानतळ हा मतदारसंघातील प्रश्न असूनही आणि 2.5 वर्ष सत्तेत असूनही विमानतळ प्राधिकरणाची एकही मीटिंग आमदार वैभव नाईक यांना घेता आली नाही. याला स्पष्ट शब्दात धोरण लकवा म्हणतात, धोरण लकवा. आणि हाच लकवा विमानतळाच्या निमित्तानं रोजगार संधीला बसलाय. चिपी विमानतळ हे केवळ विमानांसाठीच नव्हतं तर प्रत्यक्षात 10,000 हातांना आणि अप्रत्यक्षरित्या 40,000 पेक्षा अधिक हातांना काम देणारं विमानतळ होतं. पण या सगळ्या रोजगार संधीला मारत स्थानिक तरुणांना बेरोजगार करण्याचं खापर आमदार वैभव नाईक यांच्यावरच स्थानिक जनता मारते.
की जर गावामध्ये जर चांगल्या प्रकारचे जर रोजगार निर्मिती झाली, आज पर्यटकच्या माध्यमातून सुद्धा खरोखरच चिपी उड्डाण जर झालं, विमानाचं उड्डाण जर झालं व्यवस्थितरित्या, तर पर्यटक इथे येणार आहेत आणि पर्यटक आल्यानंतर बऱ्यापैकी इथे रोजगार निर्मिती होणार आणि इथला आपला जो तरुण वर्ग आहे तो बाहेर कुठे जाणार नाही आणि ही बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ जी ओसाड पडलेली आहे ती बाजारपेठ कुठेतरी फुललेली दिसेल, इथे रहदारी दिसेल आणि त्यामुळे इथला जो रोजगार जो आहे तो इथेच थांबला जाईल आणि त्यांचं घरची जी परिस्थिती आहे तीसुद्धा सुधारली जाईल. आणि एवढंच मला या अनुषंगाने बोलायचं आहे आणि लोकांच्या समस्या राजकारणाने जाणून घेतल्या पाहिजेत. सर्वांनी नीट समजून घ्या, चिपी विमानतळाच्या निमित्तानं वैभव नाईक यांच्या अपयशाची ही मी मांडत असलेली कहाणी त्यांना काहीच करता आलं नाही म्हणून नाहीये, तर चिपी विमानतळामुळे आपल्याला नोकऱ्या मिळतील, काही रोजगार मिळेल या स्वप्नाकडे डोळे लावून बसलेल्या अनेक तरुणांच्या कुटुंबाची गोष्ट आहे. या निमित्तानं एक फरक सांगतो. मुंबईत जेव्हा मेट्रो सुरू झाली तेव्हा खासदार नारायण राणे यांच्या इंजिनिअरिंग कॉलेजमधल्या मुलीनं पहिली मुंबई मेट्रो चालवली आणि त्याच वेळी चिपी विमानतळ जिल्ह्यात होऊ नये आमदार वैभव नाईक यांच्यामुळे स्थानिक तरुणांना साधं रिक्षाचं भाडं मिळत नाही, विमानतळात नोकरी मिळाली नाही, किंबहुना अशा पद्धतीचं कुठंतरी रोजगार मिळाले अशा बातम्याही कुठं वाचायला मिळाल्या नाहीत. हे दुर्दैव त्यांचं नाही तर या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आणि कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचं आहे. विमानतळ हे जर लवकर झालं असतं, त्या सुरू केल्यावेळी जवळपास 15 वर्ष त्याला लागली, त्या 5 वर्षात झालं असतं तर आज आपल्याला मोप्याचं विमानतळ झालं नसतं, हे आंतरराष्ट्रीय विमानतळ झालं असतं आणि आज या एरिया हा परोळे बाजार आणि जवळपासचा एरिया चांगल्यापैकी फुलला असता, चांगला आपल्या स्थानिकांना रोजगार मिळाला असता. आज इथं या एअरपोर्टमध्ये जवळपास इथं स्थानिक 40 एक आहेत. आज त्या ठिकाणी 200-300 इथले स्थानिक आज नोकरीला लागले असते. बऱ्याच लोकांना जवळपास इथं पर्यटन म्हणा इतर म्हणा चांगल्यापैकी चालना मिळाली असते, इथे उद्योग आले असते आणि चांगलं झालं असतं. आज विमानतळाची परिस्थिती असते की विमानतळ येतात, मुंबईला फक्त हे विमानतळ आहे, विमान जातं, ते विमान जर रेग्युलर असतं ते नेहमी रद्द होतं, त्याच्यामुळे येणारी माणसं येत नाहीत. आम्हाला जर म्हणजे मुंबई म्हटलं बाहेर जायचं असेल, दिल्लीला जायचं असेल तर आम्हाला मोप्यावर अवलंबून राहावं लागतं की पुढे कनेक्टिव्हिटी नाही आहे विमानाची. जर मुंबईला विमानतळ येतनं दिवसातनं 2 तरी 3 ते 4 सुरू झाली असती तर लोकांना खात्री पडली असती ते एक रद्द झालं तरी पुढचं विमान मिळेल आणि आपल्याला आपल्या मुंबईला जाता येईल, जे मुंबईवरनं इथं येता येईल. हे जर रेग्युलर विमानतळ झाली पाहिजेत आणि त्याच्यामुळे इथल्या स्थानिकांना सुद्धा नंतर रोजगारसुद्धा मिळेल. आणि हा जर झालं विमानतळ लेट होण्याचं कारण म्हणजे विरोधकांचं हे पाप आहे. विरोधकांनी त्यांना विरोध केला नसता तर आज हे चांगल्यापैकी हा एरिया जे ठरवलं होतं की पर्यटनदृष्ट्या चांगला आपला इथले सिंधुदुर्ग चांगला पर्यटन पुढे यावा, कारण पर्यटन हे आपलं कोकण आहे, एक चांगलं वैभव आहे, एक स्वर्ग आहे आणि चांगलंच त्याचं हे झालं असतं. त्याच्यामुळे हे विरोधकांचं पाप आहे. आज चिपी विमानतळावर अतिशय मर्यादित विमान फेऱ्या सुरू आहे, पण आमदार म्हणून एक साधा प्रश्न कधी विचारला नाही ना, फेऱ्या वाढण्यासाठी कधी आंदोलन केलं. निवडणूक जवळ आल्या म्हणून असेल कदाचित, पण हल्ली मात्र उभाटा शिवसेनेकडनं जिल्हा परिषदेच्या बाहेर आंदोलनाची संख्या मात्र वाढलेलं चित्र प्रामुख्यानं पाहायला मिळालं. चिपी विमानतळावर एक विमानतळ म्हणून ज्या आवश्यक सोयी सुविधांची कमतरता आहे त्याचा खोडा कसा घालता येईल याचंच काम उभाटा शिवसेनेनं केलंय. मुळात चिपी विमानतळाच्या ज्या पद्धतीनं राष्ट्रीय मार्केटिंग झालं पाहिजे होतं तेव्हा आमचे तत्कालीन खासदार विनायक राऊत साहेब हमारे सिंधुदुर्ग में गाड्या पडा है असं बोलून इथल्या पर्यटनालाच खेळ घालत होते. स्वतः नवीन काही आणायचं नाही आणि जे आहे त्यात फक्त विरोधासाठी विरोध करून राजकारण करायचं याच भूमिकेमुळे आज चिपीच्या विमानतळामुळे मिळणारा 50,000 पेक्षा अधिक रोजगार संधीचा पर्याय पुसला गेला आहे. ना MIDC उद्योग संधी ना विमानतळ असून कामाची शाश्वती. थोडं स्पष्ट पण खरं बोलतोय, शिवसेना उभाटा आणि आमदार वैभव नाईक यांना जिल्ह्यात विकास नकोच आहे का? त्यांना फक्त विरोधाला तरुणांची माती भडकावची आहेत का? हे अंतिम सत्य आहे का?
असा खडा रोकडा सवाल कोकणशाही उपस्थित करताय. आमदार वैभव नाईक हे स्टंटबाज आमदार आहे असं विरोधक नेहमी सांगतात, पण त्यांची खरी स्टंटबाजी एवढीच आहे की ते विकासाच्या प्रकल्पांना फक्त मोडता घालण्यासाठीच पुढे येतात. चिपी विमानतळ होऊनही ना जिल्ह्यातलं दळणवळण सुधारलं, ना मालवण कुडाळची आर्थिक परिस्थिती सुधारली. आमदार वैभव नाईक पुन्हा विधानसभेची तयारी करतायत. आचारसंहितेच्या आधी अचानक भूमिपूजनाचे दणकेबाज कार्यक्रम सुद्धा झाले. 25 वर्षानंतरचा बीज तारणहार कसा याचे जोरदार प्रचार सुरू होते. आता अजून ते वाढतीलही. पण याच वैभव नाईकांना आमचा सवाल आहे, चिपी विमानतळानंतर निदान 400-500 तरुणांना तरी रोजगाराची संधी मिळायला हवी होती. ती मिळाली का? आणि तुम्ही तशी परिस्थिती निर्माण करून देऊ शकलात का याचं उत्तर द्या नाईक साहेब. आम्हाला नका हो सांगू, पण निदान कधीतरी तुमच्या तोंडून जनतेला तरी सांगा, तुम्ही मालवण कुडाळमधील तरुणांचा रोजगार का खाल्ला? कुडाळचा MIDC असेल अथवा चिपी विमानतळाचा मुद्दा असेल, मतदारसंघातील जनतेला कायम गाव सोडून मुंबई पुणे शहराच्या ठिकाणीच नोकऱ्या करायच्या का? सीवलला विरोध, MIDC कडे कधीच न दिलेलं लक्ष, चिपीला सुरुवातीला विरोध आणि नंतर उद्घाटनावेळी यजमान म्हणून मिरवणं, पण उद्घाटन झाल्यावर त्या चिपीच्या प्रश्नाकडे वळूनही न पाहणं, हीच आहे का आमदार वैभव नाईक तुमची विकासाची व्याख्या? असो, पुन्हा पुन्हा भेटतच राहू एवढं नक्की. तूर्त इतकंच. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.